जुलै 16 तारखेक मिटींग गेली CM कडेन आणि CMन त्यांना आम्ही 3-4 पॉयंट मांडलेले. एक पॉयंट सांगलो CM रिगार्डिंग लोकांक भायर वचपाक फ्रॉम मंगळूर कंटेनमेंट एरिया. CM त्यांना डायरेक्शन दिले दे हॅव टू नेगेटिव्ह चेक, हॅव टू स्वॉप चेक and then you can leave but don't come back here. ते एक काम झाले. सेकंड ऑफ द प्रोविजन टू सप्लाय फॉर पीपल दॅट ऑल्सो वी हॅव आता स्टार्ट ऑनलाईन. थर्ड for swab test, antibody test, that will start in 2 more days. The kids are supposed to come. So the meeting 16 तारीख meeting बरी झाली. ते meeting आमचं पंचायत मिनिस्टर आलो, अलिना आले, बाहेर आले. And the municipal councillors were there for the same meeting. So I am happy that Mangalore things are getting settled. But still the situation is bad in Vasco. Bad Karewade, bad Bayana, bad in Newade. लोकांना एक विनंती करता की स्टे सेफ अँड बी केअरफुल. आपापल्या जीव आपापल्याला सांभाळपा जाय.